नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी अंजनी केळुसकर आपणा सर्वांचं स्वागत करते या छोट्याशा व्हिडिओमध्ये. आज झालं असं, अकॅडमिक इयर कसं संपलं कळलंच नाही. मुलांचं रिझल्ट पण डिक्लेअर झाला. आज पालकांनी प्रोग्रेस कार्ड आणि रिझल्ट घेऊन गेले ते. आज खूप छान दिवस गेला. आज सगळेच इमोशनल झाले होते, कारण एवढं 2-3 वर्षाचं बॉन्डिंग असतं. माझी तर सिनियर के जीची मुलं आता नेक्स्ट दुसऱ्या स्कूलमध्ये जाणार, कारण आमचं प्री स्कूल जे आहे ते सिनियर के जीपर्यंतच आहे. पण जी मुलं अगदी PG किंवा नर्सरीपासून स्कूलमध्ये आहेत, तर त्यांना तर फारच अटॅचमेंट होती, पेरेंट्सना पण काळजी होती. आणि ते ओव्हरऑल प्रोग्रेस बघून एवढे खुश झाले होते की त्यांनी खरंच सांगितलं येऊन की तुमच्यामुळे आमचा, अर्थात ते त्यांचा मोठेपणा आहे, आम्ही आमचे 100% द्यायचा प्रयत्न नेहमीच करत असतो. आणि एक आवडसुद्धा आहे ह्या सगळ्या गोष्टींची. टीचिंग हे तर खूपच आम्हाला आवडतं, आणि त्याच्यात वेगळ्या वेगळ्या ॲक्टिव्हिटीज करणं, नवीन नवीन एक्सपेरिमेंट करणं. आणि ज्यावेळेला रिझल्ट चांगला येतो, मुलांमध्ये प्रोग्रेस दिसतो, त्यावेळेला खूप आनंद होतो. तर असेच आमचे एक पेरेंट्स आहेत. माझा एक स्टुडंट आहे निशाद कुलकर्णी म्हणून, त्याने त्याच्या मम्मी पप्पांनी, बघा अर्थात या सगळ्याची काय गरज नव्हती, पण छान असं गिफ्ट दिलं आहे, तुमच्याशी शेअर करावं असं मला वाटतं म्हणून मी दाखवते. बघा काही छान गिफ्ट त्यांनी दिलेलं आहे. मी अजून ओपनसुद्धा केलेलं नाही, तुमच्याशी शेअर करावं असं मला वाटलं, आणि ओपन करून पण दाखवते. आणि हे स्वीट्ससुद्धा त्यांनी सगळ्या टीचर्सना दिलेले आहे. तर त्याला थँक्यू निशाद आणि त्याचे पेरेंट्स. खरंच खूप छान वाटलं. बघूया आता काय दिलं आहे त्यांनी, पटकन ओपन करून बघूया. वाव, हे बघा छान अशी पर्स आहे. खरंच खूप छान आहे, कलरसुद्धा खूप छान आहे. सो खरंच आम्ही असं काही एक्सपेक्ट करत नाही, पण आता त्याने दिलं आहे. तर थँक्यू व्हेरी मच निशाद, आणि भेटूया पुन्हा एकदा छानशा अशा व्हिडिओज आहेत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.